आज आपण कोथिंबीर वडी बनवतोय। त्याच्यासाठी मी एक जुडी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली आहे कोथिंबीर। अर्धा चमचा हिंग घेतलाय, एक चमचा हळद घेतली आहे, 2 चमचे मालवणी मसाला घेतलाय, 1 चमचा जिरं घेतलाय, आलं लसूण पेस्ट 1 चमचा घेतलाय, चवीपुरतं मीठ आणि जेवढं कोथिंबीरमध्ये लागेल तेवढं बेसन आणि 2 कांदे बारीक चिरून। आता मिश्रण आपण एकत्र करूया। अगोदर ह्याच्यामध्ये पाणी नाही टाकायचं, जेवढं पिठात हे होईल तेवढं कोथिंबीरमध्ये पीठ हे होईल तेवढं वापरायचं, नंतर पाणी टाकायचं लागलं तर। आपण चवीपुरतं मीठ पण टाकून देऊया। जवळजवळ आपलं सगळं बेसन जेवढं घेतलेलं तेवढं लागलं, म्हणजे इकडे तिकडे पाव किलो। आता आपण याच्यात थोडंसं पाणी टाकूया। बघा आता आपलं पीठ मळून झालंय। आता आपण ते प्लेटवरती थापून घेऊया। ह्याला मी तेल लावून घेतलं या प्लेटला। आता कोथिंबीर वडीचं ह्याच्यावर पीठ आपण हे करून घेऊया। इथे मी इडली पात्र ठेवलंय, त्याच्यामध्ये एक डबा ठेवलाय आणि त्याच्यावरती आता हे आपण उकडायला ठेवूया। 10 ते 15 मिनिटं उकडायला द्यायचं। आता आपण कोथिंबीर वडी फ्राय करायला गॅस पेटवूया आणि तवा ठेवून घेऊया। तेल टाकून घेऊया। जास्ती तेल नाही टाकायचं, थोडंसं टाकायचं। तेल गरम झालंय, एक एक ठेवूया आता आपण तव्यामध्ये। बारीक गॅसवर चांगला कुरकुरीत भाजून घ्यायचा। आता एका साईडने फ्राय झाल्यात चांगल्या, आता आपण पलटून घेऊया।
कोथिंबीर वडी फ्राय करून झाली आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. आपली कोथिंबीर वडी बनवून तयार आहे. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका.